हाय व्ह्यूअर्स, आज आपण मॅरिनेटेड चिकन बनवतो आहे जे आपण नूडल्स शेजवान फ्राईड नूडल्समध्ये आणि शेजवान फ्राईड राईसमध्ये वापरणार आहोत। त्याच्यासाठी इथे मी चिकन तयार करते आहे। तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे हे आहे अर्धा किलो बोनलेस चिकन। त्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकत आहे, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस, इथे आहे अर्धा चमचा मिरी पावडर, थोडासा फूड कलर आणि 1 मोठा चमचा कॉर्नफ्लोअर। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि हे आपण मॅरिनेट करणार आहोत मिक्सचर। आणि हे मॅरिनेट करून मग आपण हे तेलामध्ये थोडेशा तेलामध्ये शॅलो फ्राय करून शिजवून घेणार आहोत। आणि हे चिकन आपण राईस, शेजवान फ्राईड राईस, हक्का नूडल कशातही वापरू शकतो। राईस असो किंवा नूडल्स दोन्हींमध्ये तुम्ही हे वापरू शकता। हे पहा, आता आपण हे मॅरिनेट करून ठेवूया अर्ध्या तासासाठी। ह्याच्यात जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तुम्ही मिरची पावडरही टाका। चिली सॉस तर आहेच ह्याच्यामध्ये, पण तुम्ही थोडीशी मिरची पावडर टाकली तर आणखीन जास्त टेस्ट येईल। आता आपण हे अर्ध्या तासासाठी असंच ठेवून देऊया। हे पहा, इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकणार आहे। आता ह्याच्यामध्ये आपण जे चिकन नूडल्स, शेजवान नूडल्स फ्राईड राईस किंवा शेजवान फ्राईड नूडल्ससाठी जे आपण मॅरिनेट केलेलं आहे ते आपण शिजवून घेणार आहोत। तर आपल्याला हे तेलामध्ये मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे, एक 5 ते 10 मिनिट। हे पहा, 5 मिनिटं झालेली आहे। आता आपण हे मिक्स करून घेऊया। हे पहा, काळजी करू नका, हे चिकन निघून जाईल नंतर। हे मस्तपैकी ह्याला एक छान चार आलेला आहे, मस्त कोटिंग। आता आपण आणखीन 5 मिनिटं शिजवणार आहे, मग आपण हे चिकन काढून ह्याच्यामध्ये नूडल्स आणि हे बनवूया। आता आपण झाकण ठेवायची गरज नाही। हे पहा, आपलं नूडल्ससाठीचं चिकन जे आहे ते फ्राय झालेलं आहे। नूडल्स किंवा राईस कशामध्ये आपण हे आता वापरू शकतो। पहा, इथे मी काढून घेतलेलं आहे। आता आपण राईस आणि सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत नूडल्स। हे पहा, इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे। आता आपण नूडल्स उकळणार आहोत। कधी पण नूडल्स उकळायच्या आधी थोडंसं तेल टाकायचं आहे पातेल्यात आणि मोठं पातेलं घ्यायचं आहे। इथे मी हे 2 नूडल्सचे जे आहेत हे ब्लॉक हे टाकते आहे। आपले नूडल्स थोडे मोकळे झाले की आपण ते हलवून गॅस बंद करणार आहोत आणि 2 ते 2.5 मिनिट फक्त पाण्यात ठेवणार आहोत झाकून, म्हणजे आपले नूडल परफेक्ट शिजतील। जास्त शिजवून त्याचा गाळ करायचा नाही। तर आता आपण हे मोकळं व्हायची वाट बघूया। हे पहा, आता आपण हे नूडल्स मोकळे झालेले आहेत। व्यवस्थित आपल्याला मोकळ्या करून घ्यायचे आहेत नूडल्स। एकदा ह्या मोकळ्या झाल्या व्यवस्थित की मग हे आपण फक्त 2 ते 3 मिनिटं पाण्यात झाकून ठेवणार आहे, म्हणजे परफेक्ट बॉईल होतील, जास्त ओव्हरकुक होणार नाहीत। हे असं एखादा चिमटा घेऊन करा, म्हणजे तुमचा हात वगैरे भाजणार नाही। पहा, आपले नूडल्स छान असे मोकळे झालेले आहेत पाण्यामध्ये। आता आपण फक्त 2 ते 2.5 मिनिटं या पाण्यामध्ये हे नूडल्स ठेवणार आहोत। फक्त 2 ते 3 मिनिटं ठेवायचे आहेत। गॅस बंद करून टाकायचा आहे।
2 ते 3 मिनटं झाल्यानंतर लगेचच नूडल्स काढून घ्यायचे आहेत, थंड व्हायला ठेवायचे आहेत. पाण्यातून काढून घेणार आहोत आपण. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण नूडल्स हे काढून घ्यायचे आहेत आणि थंड करायला ठेवायचे आहेत. एका चाळणीवर काढून घेणार आहोत आपण. हे पहा, इथे मी नूडल्स चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे नूडल्ससाठी शेजवान नूडल बनवणार आहोत. अशा चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत आपण. हे पहा, इथे मी कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे आणि इथे मी 2 अंड्यांमध्ये थोडीशी मिरी पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. आता आपण बनवणार आहोत चिकन शेजवान नूडल्स. त्यासाठी इथे मी पहिले अंड शिजवून घेते आहे. अंड तुम्ही नंतर भाज्यांसोबतही टाकू शकता किंवा हे असं शिजवूनही घेऊ शकता. मी पहिले इथं शिजवून घेते. हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे अंड, शिजलेलं अंड काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. हे पहा, इथं एका प्लेटमध्ये मी अंड काढलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये नूडल्ससाठी तेल टाकत आहोत 2 चमचे. आता आपण 1 चमचा लसूण बारीक कापलेला, थोडंसं अद्रक टाकणार आहोत, मिक्स करणार आहोत. त्यानंतर उभा चिरलेला कांदा लांब लांब, थोडी उभी चिरलेली शिमला मिर्च, थोडा उभा चिरलेला कोबी, थोडीशी कांदा पात. हे फास्ट हाय फ्लेमवर आपण थोडंसं 1 मिनिटभर फ्राय करणार आहोत. त्यासोबत आपण आता नूडल्सही टाकणार आहोत. मगाशी आपण ज्या नूडल्स बॉईल केल्या होत्या त्या आपण अशा तोडून थोड्याशा टाकणार आहोत. हे पहा, आता आपण सगळे नूडल्स टाकून घेऊया. हे पहा, आणि आता आपण मिक्स करूया हे भाज्यांसोबत. हे पहा, भाज्या आणि नूडल्स मिक्स करून घेऊया छानपैकी. नूडल्स जास्त तोडायचे नाही आहेत आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. पहिले आपण फ्राय केलेला अंडा टाकणार आहोत अर्ध ह्याच्यामध्ये. आता हे अंड मिक्स करून घेऊया नूडल्समध्ये भाज्यांसोबत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी मिरीपूड, शेजवान नूडल्स आहेत तर 2 चमचे शेजवान चटणी, ही रेडीमेड आहे. थोडासा सोया सॉस, थोड़ा रेड चिली सॉस, एकदम थोड़ा सा ग्रीन चिली सॉस.
आता आपण टाकणार आहोत थोडंसं ऑरेंज फूड कलर, भाज्यांपुरतं थोडंसं मीठ, आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, कलर बघू शकता तुम्ही कसा आलेला आहे आपला. ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं फ्राय केलेलं चिकन, जे आपण मगाशी फ्राय केलं होतं ते चिकन. हे पहा, तुम्ही असं देखील मिक्स करू शकता, वर खाली नूडल्स हलवू शकता. तर हे मी मस्तपैकी फ्राय करून घेते. सगळे मसाले एकत्र करूया. हे पहा, आपले शेजवान फ्राईड नूडल्स तयार आहेत. आता आपण ते सर्व करूया. हे पहा, थोडंसं